नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत का? आज मी तुम्हाला बेकरी सारखी बिस्किट घरी बनवून दाखवणार आहे। आणि बिस्किट आहेत ना, छान असे खुसखुशीत बनत आहेत आणि खायला पण खूप भारी लागत आहेत। आता आपण विकत बिस्किट आणतो त्यापेक्षा घरीच बनवायची बिस्किट बनवायला ते इतके सोपे आहेत ना, त्याला काही लई सामान नाही लागत आणि झटपट बनत आहेत। बिस्किट बनवायला मी एक वाटी मैदा घेतलाय, परातीत होतो। तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ जरी वापरलं ना तरी चालेल, किंवा तुम्ही निम वापरलं ना तरी चालेल, गव्हाचं पीठ आणि मैदा। मी एक वाटी रवा घेतलाय, पण या परातीत होतो। एक वाटी मैदा आणि एक वाटी रवा दोन्हीचं प्रमाण सारखं घेतलंय। अर्धी वाटी मी दळलेली साखर घेतली, पाव वाटी अख्खी साखर घेतली या वाटीत। आता हे दोन्ही साखर आपण या परातीत घालू आणि ही पिठी साखर पण घालू याच्यात। चला आता याला मिक्स करून घेऊ। आपली साखर, रवा, मैदा सगळा एक जीव असा मिक्स झाला पाहिजे। आपली बिस्किट खुसखुशीत होण्याकरता आपण याच्यात गावरान तूप घालू। गावरान तुपाचे बिस्किट आहेत ना, खायला खूप भारी लागत आहेत। आता या फुलपात्रात मी 2-3 चमचे गावरान तूप घेतलंय, ही परातीत होतो। तुपामुळं आपले बिस्किट आहेत ना छान खुसखुशीत बनते। आता चला याला मिक्स करून घेऊ। आता आपलं तूप आहे ना, सगळं या पिठाला असं गुळसून घ्यायचं। ह्या पा मी सगळं तूप या पिठाला गुळसून घेतलंय आणि याचा आहे ना आता चांगला मुटका बनतोय। आता याच्यावर समजायचं का आपलं मोहन बरोबर आहे। तुपाचं मोहन घातलं ना, आपले बिस्किट कडक नाही होत, खुसखुशीत बनते। मी या गलासात पाणी घेतलंय, आता थोडं थोडं पाणी घालून ही पीठ मळून घेऊ। पाणी आहे ना अंदाज घेतच घालायचं, मग आपल्याला व्यवस्थित पीठ मळता येतं। याला काय लई पाणी नाही लागत मळायला, आपण पिठी साखर घातली नाही याच्यात, लवकर पगळती ती आणि पीठ बी कमी पाण्यातच मळून होतं। आता याच्यात अजून गोटभर पाणी घालून ही पीठ लई घट्ट आहे आपलं। आपल्याला आहे ना लई घट्ट नाही पीठ मळायचं, मध्यम मळायचं। हे बघा आपलं पीठ मळून झालंय, असंच पीठ मळायचं, लई घट्ट नाही आणि लई पातळ नाही, असं मध्यमच मळायचं। 5 मिनिटं ह्या पिठाला आपण भिजून देऊन मग बिस्किट बनवू, कारण आपण याच्यात रवा घातलाय ना, आपला रवा पण भिजला पाहिजेत ना। बाळांनो, आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पावडर आहे। आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय, सोलापुरी शेंगदाण्याची चटणी आणली। माझा कांदा लसूण मसाला आहे ना, काय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी, पटकन घ्यायचा आणि कोणची भाजी बनवायची। ही भाजी आहे ना खूप भारी बनती। तुम्हाला हे मसाले व सोलापुरी शेंगदाण्याची चटणी घ्यायची असेल ना, तर ह्या नंबरवर व्हॉट्सअप करा। तुम्हाला याच्या किमती पाहिजेत असल्या ना, ह्याच नंबरच्या व्हॉट्सअपला हाय मेसेज करा, तुम्हाला याच्या किमती पण कळते। बाळांनो, तुम्हाला माझे मसाले व सोलापुरी शेंगदाणा चटणी कशी वाटली तुम्ही आजीला नक्की सांगा। आता 5 मिनिटं झाले तर आपण बिस्किट बनवून घेऊ। बिस्किट बनवायला ना आपण आता पिठाचा छोटा गोळा तोडून घेऊ। तुम्हाला बिस्किट किती मोठे किती छोटे बनवायचे त्यानुसार पिठाचा गोळा तोडून घ्यायचा। चला आता याला गोल करू। आता या गोळ्याला आहे ना दोन्ही तळ हातावर मळून गोल करू। ह्या पायाला दोन्ही तळ हातावर मळून असा गोल करायचा। आता या दुसऱ्या तळ हाताने याला थोडा चापटा करू। हे बिस्किट थोडं मध्ये जाड आहे ना, याला असं 3 बोटांनी थोडं दाबून घेऊ, कारण ही बिस्किट तळताना ना मध्ये कच्च नाही राहिलं पाहिजे, म्हणून याला आहे ना मध्ये असं चपट करायचं। ह्या आपलं बिस्किट तयार झालंय, याला आपण नक्षी करू। मी आता या बिस्किटाला या काट्याच्या चमच्याने नक्षी करते। आता हे चमचा या बिस्किटावर थोडा दाबून घेऊ। चला आता हे चमचा काढून घेऊ। पहा आपल्या बिस्किटाला किती भारी नक्षी पडली।
पहा आपलं बिस्किट बी किती भारी झालंय. आता अशाच प्रकारे मी सगळे बिस्किट बनवून घेते. हे बघा ताटामध्ये मी सगळे बिस्किट बनवून घेतले. आता आपण याला तेलात तळून घेऊ. बिस्किट तळायला मी गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवले. तेल पण कोमट गरम झालंय. आता आपण त्याला थोडंसं पीठ सोडू. हे पहा आता किती हळूहळू तेलाचे बुडबुडे वर येऊन राहिलेत. आपल्याला असंच तेल गरम पाहिजे. चला आता आपण हे बिस्किट तेलात सोडू. बाळांनो बिस्किट तळताना गॅस बारीक ठेवायचा. बारीक गॅसवर बिस्किट तळले ना मग छान असे खुसखुशीत तळते आणि आतमध्ये कच्चे पण राहत नाही. तर तेलात मावते ना एवढेच बिस्किट सोडायचे. आता 1 मिनिट झालाय. आपण ही बिस्किट पलटी करू. पाहिलं तुम्ही आता हे तेलाचे बुरबुडे बी कसे आळवार येऊन राहिलेत. आणि अशा तेलात आपल्याला बिस्किट तळायचे. बिस्किट मग जळत पण नाही तर कच्चे नाही राहत. छान तळत येत. आता यांना असे हलक्याशा लाल रंगावर तळून घेऊ. आता हे तेलाचे बुडबुडे कमी झालेत. आता याच्यावर समजायचं का आता आपली बिस्किट तळून झालीत. ह्या पाहिजे बिस्किट किती छान लाल रंगावर तळलेत. यांना ना असेच लाल रंगावर तळायचे. मग हे आता थंड झाले ना मग चांगले खुसखुशीत बनते. मला यांना तळायला ना 7 ते 8 मिनिटं लागले बारीक गॅसवर. बनवायला ना कमी वेळ लागतो पण तळायला जास्त वेळ लागतो बर का बाळांनो. आपले बिस्किट तळून झालेत. आता यांना काढून घेऊ. आता हे बिस्किटांचं सगळं तेल नितळलंय. चला आता ही बिस्किट आपण काढून घेऊ. मग बाळांनो कसे वाटले तुम्हाला माझे बिस्किट. आणि तुम्ही पण असेच बिस्किट बनवा बर का. खूप भारी लागत आहेत खायला. आता हे राहिलेले बी बिस्किट असेच आपण तळून घेऊ. हे पहा आपले दुसरे बी बिस्किट छान लाल रंगावर तळलेत. चला आता याला बी काढून घेऊ. पहा बाळांनो किती मस्त झालेत आपले बिस्किट. चला आता याला पण काढून घेऊ. आता आपले सगळे बिस्किट तळून झालेत आणि थंड पण झालेत. पहा आपले बिस्किट किती छान झालेत आणि खुसखुशीत झालेत आणि मस्त लाल रंगावर तळलेत आणि आतमध्ये आहेत ना बिलकुल कच्चे नाही इथं. चला आता एक बिस्किट तुम्हाला तोडून दाखवते. पहा किती खुसखुशीत झालेत. खूप मस्त झालेत. पहा ना आतमध्ये किती असे दाणेदार झालेत. बिलकुल असे मऊ मऊ नाही झाले. बघा ना आतमध्ये पण किती छान तळलेत. बिलकुल कच्चे नाहीत आणि अगदी बेकरी सारखे झाले का नाही बरं. तुम्हाला अजून एकदा ही बिस्किट तोडून दाखवते. पहा किती दाणेदार झाले. पहा किती खुसखुशीत झालेत. मग बाळांनो बनवता तुम्ही आजीबाई सारखी बिस्किट. मग बाळांनो आवडले तुम्हाला माझे बेकरी सारखे बिस्किट. चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर पण करा. मी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं लगेच जा आणि पहिलं सबस्क्राईब करा. घंटीचं बटन पण दाबा बर का. मग आजीने रेसिपी टाकली ना तुम्हाला समजा तुम्ही लगेच जाऊन पाहता आणि हसा खेळा खूप खूप मजा करा आणि आजी सारखे खुसखुशीत बिस्किट बनवून खा. पाहिलं तुम्ही आता 1 वाटी मैदा आणि 1 वाटी रव्यामध्ये आपले टोपलंभर बिस्किट तयार झाले आणि किती स्वस्त मस्त येत. आता ही बिस्किट थंड झाले ना तुम्ही डब्यात भरून ठेवा. महिनाभर इतकेच खुसखुशीत राहते. तुम्ही हे बिस्किट असे बी खा किंवा गरमागरम चहा बरोबर खा. असे भारी लागत. एकच नंबर लागत. तुम्हाला मी हे बिस्किट खाऊन दाखवले असते पण मला आता सर्वांनी सोमवार आहे ना म्हणून मला खाता येईना. तुम्हाला मी हे बिस्किट तोडून दाखवलेले याच्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असं हे बिस्किट किती भारी बनले. तुम्ही पण हे बिस्किट बनवा खा आणि तुमचे बिस्किट कसे झाले आजीला सांगायला विसरू नका बर का. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.